keep you in my heart. And my heart is where you are. I still think of you. I want you coming back. I remember when we were staring at a photo. Don't forget the way you look me in the eyes. And I keep you in my heart. And my heart is where you are. I still think of you. I want you coming back. Call me when you want. Baby, I can take it on my heart. Yeah, yeah. Give me your love. Yeah, yeah. Call me when you want. Baby, I can take it on my heart. Yeah, yeah. Give me your love. Yeah, yeah, नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत चना चाट. ह्या चाटमध्ये अर्थात ह्या भेळमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहेत. तर ह्या चाटमध्ये मी भाज्यासुद्धा भरपूर प्रमाणात वापरलेल्या आहेत. तर अशी चाट तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा इतर कुठल्याही वेळी खाऊ शकता. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. ह्या सर्व प्रकारच्या भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. त्यात आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, काकडी आहे, उकळून घेतलेला बटाटा आहे, तसेच इतर भाज्या आहेत. तर सर्वप्रथम मी हे जे चणे आहेत, हरभरे आहेत, ते मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि 8 तास भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान भिजलेले आहेत हे. तर आता हे भिजवलेले जे हरभरे आहेत, चणे आहेत, ते मी कुकरमध्ये टाकून छान शिजवून घेणार आहे. तर हे हरभरे बुडेपर्यंत पाणी घालून घ्यायचं. त्यात हरभरे बुडेपर्यंत मी पाणी घालून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घालून घेत आहे. हळद घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे 5 ते 6 शिट्ट्यामध्ये हे जे हरभरे आहेत, चणे आहेत, ते मस्तपैकी शिजून जातात. अगदी मऊसूत शिजून जातील. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थोडा थंड पण झाला आहे. त्यातली वाफ काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता हरभरे छान शिजलेले आहेत. आता हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मी एका वाटीमध्ये थोडं तिखट, चवीनुसार तिखट घालत आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडते त्यानुसार घालायचं. काळं मीठ घातलेलं आहे, जिरे पावडर आहे आणि आमचूर पावडर आहे. सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. ह्या चना चाटमध्ये भरपूर प्रोटीन्स आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता हे जे मसाले भिजवायसाठी मी पाणी जे वापरत आहे ते हरभरे शिजवून घेतलेलं पाणी आहे. त्याच पाण्याने मी मसाले पूर्ण भिजवून घेतले. मिक्स करून घेत आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये 1 मोठा चम्मच तेल टाकून घेत आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन आहे ते क्लिक करा. म्हणजे माझ्या कुठल्याही नवीन रेसिपीज अपलोड झाल्या की तुम्हाला सर्वात पहिले नोटिफिकेशन मिळेल. तेल तापलेलं आहे. मी त्यामध्ये जिरं घालून घेतलं. अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे.
थोडं परतून घेत आहे. अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. त्यात आता हे शिजलेले चणे घालून घेतले. पाण्यासहितच घातलेले आहेत मी. पाणी फेकून द्यायचं नाही यात. त्यात आता हा भिजवून घेतलेला मसाला जो आहे तो मी घालून घेत आहे. आता हे चणे छान शिजलेले आहे. पूर्ण पाणी आटलं त्यामधलं. एकदम मोकळे झालेले आहेत चणे हे. आता हे चणे जे आहेत ते थंड होऊ द्यायचे. गरम आहेत एकदम. थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये मी काढून घेतले. त्यात आता बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली काकडी आहे, उकडलेला बटाटा घातला आहे. आपल्याला आवश्यक तेवढ्या प्रमाणात तुम्ही ह्या भाज्या घालू शकता. तुम्हाला जास्त भाज्या आवडत असतील तर तुम्ही जास्त घालू शकता त्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं सर्व मिश्रण. आता त्यामध्ये मी थोडं चवीनुसार तिखट घालत आहे. साधं मीठ आहे हे. आमचूर पावडर, जिरे पावडर आहे, हा बारीक चिरलेला हिरवा कांदा आहे. पातीचा कांदा होता तो टाकला आणि एक मिरची चिरून टाकली मी त्यामध्ये. बारीक चिरून मिरची टाकली. थोडे डाळिंबाचे दाणे. सर्व घालून मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आता अर्धा लिंबू पिळून घेतला मी. तुम्हाला जर अजून आंबट हवं असेल, आवडत असेल जास्त, तर तुम्ही अजून घालू शकता. सर्व मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर घातली, थोडी शेव घातलेली आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. तर अशी ही पौष्टिक चाट खूप छान लागते. यामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये भाज्या घातलेल्या आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही चाट जी आहे ती तुम्ही केव्हाही खाऊ शकता, नाश्त्यामध्ये किंवा मधल्या वेळेत. ह्या चाटमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.